हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आज आपण बघणार आहोत मऊ रसरशीत असे गुलाबजाम आणि तेही ब्रेडपासनं बनवलेले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक पातेलं गरम करायला ठेवलं होतं. त्यात एक मोठी वाटी साखर घातली आहे आणि त्याच वाटीचं 1.5 वाटी पाणी आपण यात घालणार आहोत. आपल्याला हा पाक खूप घट्ट करायचा नाही, फक्त थोडा चिकट होईल असाच करायचा आहे. तर आता साखर आपण व्यवस्थित यात विरघळून घेणार आहोत. पाकाला एक छान सुगंध येण्यासाठी मी इथं एक छोटा चमचा वेलची पावडर घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केसराच्या काड्याही यात घालू शकता आणि त्यामुळे रंगही खूप छान येतो. मीडियम फ्लेमवरती हा पाक आपण 10 मिनिटं बनवून घेणार आहोत. आता आपण गुलाबजाम ब्रेडपासनं बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 12 स्लाइस घेतल्या आहेत आणि या ब्रेडच्या स्लाइसच्या मी कडा कट करून घेतल्या आहेत. अशा प्रकारे या कडा मी काढल्या आहेत. तर या कडांचा उपयोग तुम्ही ब्रेड क्रम्ससाठी करू शकता किंवा एक सोपी रेसिपी सांगते. बेसनाचं किंवा आपलं भज्याचं पीठ असतं त्यात डीप करून तळा. टी टाइम स्नॅक तयार होतो. आता आपण इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये हे ज्या ब्रेडच्या स्लाइस आहेत त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. कशाही प्रकारे तोडून टाका, कारण हे आपल्याला फिरवायच्याच आहेत. मिक्सरवर बारीक करताना आपल्याला याला चालू बंद करत बारीक करून घ्यायचे आहे. त्यामुळे ते छान कोरडं असं तयार होतं. इथे तुम्ही बघू शकता आपण मिक्सरमधनं फिरून घेतलेलं ब्रेड हे छान असं बारीक झालं आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडे थोडे करून दूध मिक्स करणार आहोत. तर इथं मी अर्धी वाटीच दूध घेतलं आहे, परंतु सगळं एकदम न टाकता 4-4, 5-5 चमचे मी यात टाकत हे पीठ मळून घेणार आहे. ब्रेड असल्यामुळं इथं दुधाचं प्रमाण नीट मिळत नाही, त्यामुळं दूध एकदम न घालता थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मला इथं हे थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळं पिठात मी आणखीन 2-3 चमचे दूध घालणार आहे आणि व्यवस्थित याला एकजीव करून मळून घ्यायचं आहे. इथे आपलं गुलाबजामसाठी लागणारं पीठ तयार झालं आहे. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि काही ठेवायची गरज नाही. मळून झाल्यानंतर लगेचच तुम्ही याचे छोटे छोटे बॉल्स तयार करू शकता. पीठ व्यवस्थित मळल्यामुळे आपले हे जे बॉल म्हणजे गुलाबजाम खूप पटकन वळल्या जातात. तुम्ही बघू शकता, तुम्हाला हवी असेल तेवढी साईज तुम्ही इथं घेऊ शकता. फक्त हे पीठ व्यवस्थित मळल्या गेलं पाहिजे. खूप जास्त कडक झालेत तर आपले गुलाबजाम इथं टोटली फसतात. आता सर्व पिठाचे मी इथं छोटे छोटे बॉल्स बनवून घेतले आहेत. तर याला आता आपण तळायला घेणार आहोत. गुलाबजाम तळण्यासाठी मी इथं आधीच तेल गरम करायला ठेवले होते. मीडियम आचेवरती 5 ते 8 मिनिटं तेल गरम झाले आहेत. यात थोडे पीठ घालून आपण चेक करून घ्यायचं की तेल तापले की नाही. पीठ जर वर आले तर आपलं तेल व्यवस्थित सेट झालं आहे. तर आता तेल तापल्यामुळं मी बाकीचे आपले गुलाबजाम्स यात तळायला घेतले आहेत. गुलाबजाम तळताना कढई किंवा तेल जास्त असलं तरी शक्यतो गुलाबजाम हे थोडे थोडे टाकूनच तळा. त्यामुळं ते व्यवस्थित चारी बाजूनी छान रंगाने तळल्या जातात. आणि गुलाबजाम तळताना आपल्या गॅसची फ्लेम ही एकदम लोवरती ठेवावी. हाय फ्लेमवरती जर गुलाबजाम तळले तर बाहेरनं ते तळ्यासारखे वाटतील, परंतु आत कच्चेच राहतात. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते आतनंही व्यवस्थित तळल्या जातील व स्पंजी होतील. साधारण 8 ते 10 मिनिटं लो फ्लेमवरती मला हे गुलाबजाम तळायला वेळ लागला आहे. तुम्ही बघू शकता हा प्रॉपर कलर आला आहे आपल्या गुलाबजामला. तर आता याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपण पूर्वीच पाक करायला ठेवला होता तर तो तयार झाला आहे. तर तळलेले हे गुलाबजाम आपल्याला पाकामध्ये
डीप करून ठेवायचे आहेत. इथं मी सगळेच गुलाबजाम तळून पाकात ठेवले आहेत. 4 ते 5 तास आपल्याला हे मुरायला लागतात. त्यानंतर तयार होतात ते आपले असे ब्रेडचे झटपट होणारे गुलाबजाम. तर ही गुलाबजामची करण्याची सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. थँक यू.